ज्योति रेसिपीज अब स्वाद हर घर में या चैनल वरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे। नमस्कार मंडळी, भाजी पाहून आपल्या तोंडाला पाणी सुटलंच असेल। हो, आज आपण करणार आहोत मिक्स वेजची भाजी। बरेचदा काय होतं, आपल्या फ्रीजमध्ये अनेकदा थोडं काही ना काहीतरी उरलेलं असतं, त्या सर्व भाज्या घेऊन आपण मिक्स वेजची भाजी करतो। पण आजची जी भाजी आहे ती एक आपण मिक्स वेजच करणार आहोत, पण थोडंसं रेस्टॉरंट टच देणार आहोत। तर कमीत कमी साहित्यात ही भाजी मी बनवलेली आहे। पूर्ण व्हिडिओ पहा व तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व त्याजवळील असलेला बेल आयकॉन नक्की दाबा। चला तर मग पाहूया याचं साहित्य। साठी लागणारं साहित्य आहे ढोबी मिरची, गाजर बारीक चिरलेला, कांदा, वाटाणा बारीक चिरलेला, टोमॅटो, बटाटा, लसूण तोंडली आणि किसलेलं आलं। खडा मसाला जो लागणार आहे तो आहे तेजपत्ता, दालचिनी, इलायची, लवंगा, 7 ते 8 काजू आणि 1 चमचा जिरे। आपण तेल तापत ठेवलेलं आहे, कढई तेल तापलेलं आहे। सर्वप्रथम आपण सर्व भाज्या वाफलून घेणार आहोत, तेलावर छान असं परतून घेणार आहोत। तेल तापल्यानंतर मी सर्वप्रथम गाजर घालत आहे, त्यानंतर ढोबी मिरची, 2 ढोबळ्या मिरच्या मीडियम साईजच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, वाटाणा। आता इथे माझ्याकडे ज्या भाज्या आहेत फ्रीजमध्ये थोड्या उरलेल्या, त्या सर्व मी वापरत आहे। तुमच्या चॉईसने तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता। त्यानंतर मी तोंडली घेतलेली, तोंडली घेत आहे आणि या इथे अजिबात आपल्याला पाण्याचा वापर न करता आपल्याला हे छानसं असं परतून घ्यायचं आहे। इथे आपली फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती छान असं परतून घेत आहे। आता आपल्याला फ्लेम, त्यानंतर आपल्याला बटाटा घालायचा आहे। बटाटाची साल मी काढून घेतलेली आहे, मोठे मुद्दामून काप केलेले आहेत। हे छान असं तेलावर परतून झाल्यानंतर 5 मिनटं असं छान, त्यानंतर मी झाकण ठेवणार आहे आणि आता आपली फ्लेम जी आहे ती लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे। भाजी करपू नये म्हणून ताटलीवर मी थोडंसं पाणी टाकत आहे आणि हे 10 मिनटं असं शिजवून देणार आहे लो फ्लेमवरती। तोपर्यंत मी एका छोट्या कढईत 1 चमचा तेल घेऊन, आपण एक छोटा कांदा घेतलेला त्याच्या तो पील आउट केलेला आहे, चिरलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता। गोल्डन ब्राऊन, हलकासा गोल्डन ब्राऊन करून आपल्याला ताटलीत काढून घ्यायचं आहे। हे कशासाठी, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे। आपल्याला तसंच एक छोटा टोमॅटो घेतला, त्यातल्या सर्व बिया काढून त्याची ते टोमॅटोचे मोठे काप करून मी हे तेलावरती छान असं फ्राय करून घेत आहे। तुम्ही पाहू शकता किती छान। हे सर्वात शेवटी लागणार आहे आपल्याला, भाजीला रेस्टॉरंट स्टाईल टच द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे करणं आवश्यक आहे। त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपली भाजी 10 ते 15 मिनटं लागली आहेत या प्रोसेसला, पूर्णपणे शिजलेली आहे छान अशी, आपण एका ताटलीत काढून घेत आहोत। त्याच कढईत पुन्हा मी 1 चमचा तेल घेणार आहे आणि आता सर्व माझा खडा मसाला, सर्वप्रथम मी तेजपत्ता घालत आहे, त्यानंतर मी जिरे 1 चमचा जिरे, दालचिनी 2 दालचिनी घेतले त्याचे तुकडे करून, त्यानंतर इलायची आणि काजू आणि लवंगा, हे सर्व मी मीडियम फ्लेमवरती परतत आहे। आपल्याला हा मसाला करपून द्यायचा नाही आहे, छान असं परतून घ्यायचं आहे। काजू लालसर झाले की आपल्याला कांदा घालायचा आहे। हे छान असं परतून झालं की कांदा घालणार आहे। कांदा मीडियम साईज 2 कांदे घेतलेले मी आणि ते छोटे छान असे बारीक चिरून आता तेही मी छान असं परतून घेणार आहे। थोडंसं परतून झाल्यानंतर लसूण आणि आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, त्या बारीक चिरून असं मस्त असं परतून घेणार आहे। त्यानंतर मी 2 टोमॅटो छोटे तेही बारीक चिरून घालत आहे आणि मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे। थोडासा कलर चेंज झालेला आहे। त्यानंतर आता मी 1/2 चमचा हळद घालत आहे,
स्वादानुसार तिखट घालायचं आहे, स्वादानुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर, अर्धा चमचा साखर घालणार आहे, आणि हे छान असं परतून घेणार आहे तेल सुट असतोपर्यंत. थोडंसं पाणी घालून, 5 मिनिटांनंतर थोडंसं पाणी घालून हे पुन्हा एकदा परतून घेणार आहे आणि गॅस बंद करून हे गार करत ठेवणार आहे. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून हे ग्राइंड करून घेत आहे. त्याचबरोबर एका कढईत मी बटर घेतलेलं आहे आणि जो ग्राइंड केलेला मसाला होता तो सगळा या बटरवरती छानपैकी परतून घेणार आहे. आता हे तेल सुट असतोपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. नॉनस्टिक पॅन असल्यामुळे मला सतत हलवायची गरज नाही आहे. जर तुमचा नॉनस्टिक पॅन नसेल तर तुम्हाला हलवायची गरज आहे. तर आता मी मिक्सरमध्ये मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. तो मसाला सगळा तुम्हाला जेवढं ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे, जेवढी पातळ ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. घट्ट हवं असल्यास पाणी घालायची गरज नाही आहे. उकळी येतोपर्यंत, तेल सुटतोपर्यंत आपल्याला हे तेल सुटल्यानंतरच आपल्याला हे सर्व वाफवलेल्या भाज्या ह्याच्यात मिक्स करायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता तेल सुटलेलं आहे साईडला. आता मी सर्व वाफवलेल्या भाज्या ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. वाव, मस्त वास येत आहे. छान असं मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हे 5 मिनटं झाल्यानंतर साईडला मी एका तव्यावर तेल लावलेलं आणि आता मी हे छान असं परतून झाल्यानंतर मी आता पनीर असं परतणार आहे. तव्यावरती तेल लावलेलं आणि हे आता मी पनीर जे आहे आपलं ते असं ब्राउनिश करून घेणार आहे. तुम्हाला जर कच्चं पनीर आवडत असेल तर तुम्ही ते घालू शकता. छान असं ब्राउन, दोन्ही साईडला ब्राउन करून कमीत कमी तेलात. आणि मी हे टाकलेलं आहे पनीर. हेही आपण आता 5 मिनटं असंच हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, पातळ ग्रेव्ही हवी असेल तर. आणि सर्वात शेवटी मी जो कांदा आणि टोमॅटो तळलेले ते मी घालत आहे. वाव, किती मस्त वास येत आहे आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल टच आलेला आहे आपल्या भाजीला. खूप छान, मस्तच. मंडळी, तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. सर्वात शेवटी मी कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर यांनी गार्निश करत आहे. तुम्हाला आवडल्यास सर्वात शेवटी तुम्ही चीजही खिसून घालू शकता. खूप छान झालेली आहे भाजी, खूप छान मस्त वास येत आहे. ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ किंवा घट्ट करू शकता. मंडळी, तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा व त्याजवळील असलेला बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन सोप्या रेसिपीज घेऊन. थँक्यू.